shot to take one. सीगलमध्ये मला खूप ऑपॉर्च्युनिटी दिसल्या. माझ्या ज्या स्किल्स आहेत त्या एक्सप्लोर करण्यासाठी. It has been a wonderful journey for me and I'm so grateful for Seagull for all the things that I have learnt. इथलं जे वर्किंग कल्चर आहे खूप छान आहे. I feel like stepping here was like learning how to fly. I found a group on day one and I think they're the people that make me laugh the most, which is why I'm the funny one in the office. I've never seen an agency that spends so much time, effort and money on its employees and I think that's great. इथं खूप फ्रीडम आहे. प्रत्येकाला इथं विचार मांडता येतात, प्रत्येकाला आयडिया इथं एक्सपोज करता येतात. सीगलमुळं मी आत्ता या स्टेजमुळं आलो आहे. मला कधी वाटत पण नव्हतं की मी इथं येईल म्हणून. सीगलनी आणि सगळ्या एम्प्लॉईजनी मला सपोर्ट केल्यामुळे मी आत्ता इथं आहे. हम सिर्फ काम नहीं कमाल करते हैं.